पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे गरमागरम असे आपण वेगवेगळ्या प्रकारचे शेंगोळे बनवत असतो. तर आज मस्त असे चटपटीत आणि चटकदार असे ज्वारीचे शेंगोळे बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, आवडीनुसार 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडेसे जिरे हे घ्यायचे आहेत आणि पाणी न टाकता याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे 2 वाट्या ज्वारीचं पीठ किंवा 1.5 वाटी जरी घेतलं तरी पण चालू शकतं आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी हे डाळीचं पीठ घ्यायचं आहे. तर आता सुरुवातीला भरपूर अशी 1 चमचा हळद घालायची आहे, म्हणजे तिचा जे शेंगोळे करतो त्याचा रंगही खूप छान येतो. थोडासा ओवा मी चुरगळून टाकलेला आहे. लाल तिखट घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ, हिंग हे आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी 1 चमचा. आणि यामधलं जे वाटण केलेलं आहे ते आता यामध्ये पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे सुरुवातीला. आता मी हे जे शेंगोळे आहे हे 4 जणांसाठी बनवत आहे आणि थोडं थोडं पाणी करून हे आपल्याला अगदी घट्ट गोळा असा मळून घ्यायचा आहे, म्हणजे शेंगोळे हे खूप छान असे वळले जातात. यापेक्षा पातळ पीठ करायचं नाही. हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता याप्रमाणे हे पीठ मी घट्ट मळून घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ भिजेपर्यंत आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. आता पातेल्यामध्ये आवडीनुसार तुम्ही तेल इथे घालू शकता. मी 2.5 पळ्या हे तेल घातलेलं आहे. सुरुवातीला मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहे आणि अगदी थोडासा कढीपत्ता. आणि जे वाटण होतं ते अगदी 1 चमचा मी ठेवलेलं होतं, ते वाटण आपल्याला या तेलामध्ये घालायचं आहे. परत यामध्ये हळद घालायची आहे, म्हणजे रंगही त्याचा छान येतो. व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा बेसन पीठ घालायचं आहे या तेलाच्या फोडणीमध्येच, म्हणजे ज्या शेंगोळे आपण करतो त्याचा रस्साही थोडासा घट्ट व्हायला मदत होते. इथे पाहू शकता एकदम छान असं हे परतून झालेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला आता भरपूर असं पाणी घालायचं आहे, कारण शेंगोळे शिजण्याला आपल्याला भरपूर पाणी लागतं. मी इथे 3 तांबे तरी यामध्ये पाणी घालणार आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ पण घालायचं आहे, जेणेकरून शेंगोळे हे आळणी लागणार नाही. गॅस हा मंद करायचा आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपले शेंगोळे हे करून घ्यायचे आहेत. आता हे जे शेंगोळे आहेत हे तुम्ही गोलसुद्धा बनवू शकता. हे पहा, याप्रमाणे थोडेसे बारीक करायचे, म्हणजे पटकन असे शिजले जातात आणि चवीलाही खातानासुद्धा खूप छान असे हे शेंगोळे लागतात. या थंडीच्या दिवसात किंवा पावसाळा चालू झाला की नेहमी या प्रकारचे शेंगोळे हे बनवते. सगळ्यांना आवडतात. तुमच्या घरीसुद्धा खूप सगळ्यांना आवडेल. नक्की करून पहा. हे पहा, याप्रमाणे हे शेंगोळे बनवायचे आहेत किंवा अगदी छोटासा तुकडा घेऊन तुम्ही हातावरसुद्धा किंवा पोळपाटावरसुद्धा हे शेंगोळे वळून घेऊ शकता. हे पहा, याप्रमाणे. आणि असा याला जॉईंटसुद्धा देऊ शकता. याप्रमाणे सगळे शेंगोळे तुम्ही बनवू शकता. अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये सुद्धा हे तुम्ही असे तुकडे करून हे घेऊ शकता, कारण शिजायलासुद्धा एकदम पटकन असे हे तयार होतात. हे पहा, एकदम सोपी अशी पद्धत आहे आणि याला अजिबात तेल वगैरेसुद्धा लावावं लागत नाही हाताला. इथे या प्रकारे सर्व शेंगोळे हे बनवून तयार झालेले आहेत. आता पाण्याला अजून उकळी आलेली नाही, तर गॅस हा इथे मी फुल केलेला आहे आणि व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे. आणि उकळी आल्यानंतर यामध्ये केलेले शेंगोळे हे हळूहळू घालायचे आहेत. गॅस हा फुलच ठेवायचा आहे, मंद करायचा नाही. शेंगोळे घालेपर्यंत गॅस हा फुलच राहू द्या आणि एकदा की शेंगोळे घातले की गॅस हा बारीक करायचा
आता यामध्ये तुम्ही चिंचगुळाचं सुद्धा पाणी घालू शकता. खूप छान चव येते चिंचगुळाने सुद्धा. आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये वाटतानाही घालायची आणि वरूनसुद्धा घालायची. खूप छान चव येते. हे पहा, इथे आता हे सर्व शेंगोळे घालून झालेले आहे. याला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. शेंगोळे असे थोडेसे वेगवेगळे करून घ्यायचे आहे, हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे एकमेकांना ते चिकटणार नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता उकळी आता याला आलेली आहे. आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे शेंगोळे शिजवू द्यायचे आहेत. 10 मिनिटात हे शेंगोळे तयार होतात. गरमागरम खूप छान लागतात. सर्दी वगैरे जर झालेली असेल किंवा घसासुद्धा दुखत असेल त्यावेळेस तुम्ही हे शेंगोळे जरूर बनवा. खूप छान लागतात आणि तोंडालाही चव येते. इथे शेंगोळे शिजून तयार झालेले आहेत. आता सर्विंग बाऊलमध्ये हे शेंगोळे काढून घ्यायचे आहे. मस्त अशी कोथिंबीर घालून थोडंसं तूप घालायचं आहे आणि वरून तुम्ही थोडंसं लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.